तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वीची गवत फुला रे गवत फुला ही कविता बघणार आहोत. तसेच ही कविता इंदिरा संत यांनी लिहिलेली आहे. इंदिरा संत यांचा जन्म 1914 साली झालेला आहे. तसेच त्यांचा मृत्यू जो आहे तो 2000 साली झालेला आहे. त्या एक स्त्री मनाचा हळुवारपणा व्यक्त करणाऱ्या कवयित्री आहेत. तसेच त्यांनी शेला, मेंदी, मृगजळ, रंगबावरी, बाहुल्या, गर्भरेशमी इत्यादी कविता संग्रह त्यांनी लिहिलेले आहेत. तसेच त्या अंगत पंगत, गवत फुला, मामाचा वाडा ह्या बालकविता संग्रहासाठी प्रसिद्ध आहेत. शामली, कदली आणि चैतू हे कथा संग्रह त्यांनी लिहिलेले आहेत. हे कथा संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. कवयित्री इंदिरा संत यांनी या कवितेत माळावर फुललेल्या गवत फुलाचे वर्णन केलेलं आहे. तर गवत फुला रे गवत फुला ही कविता आपण चालीच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर बघूयात गवत फुला रे गवत फुला नावाची कविता. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. मित्रांसंगे माळावरती पतंग उडवित फिरताना. मित्रासंगे माळावरती पतंग उडवित फिरताना. तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा विसरून गेलो मित्राला. विसरून गेलो पतंग नभीचा विसरून गेलो मित्राला. पाहून तुझला हरखून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती. निळ निळोली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. तळी पुन्हा अन गोजिरवाणी लाल पाकळी खुलली रे. तळी पुन्हा अन गोजिरवाणी लाल पाकळी खुलली रे. उन्हामध्ये हे रंग पाहत भान हरपून गेले रे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा. रात्र ही उली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे. तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. तुझी गोजरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. तुझी गोजरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे. तुझे घालून रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. तुझे घालून रंग कपडे
फुलपाखरा फसवावे, रंगरंगुल्या सानुल्या गवत फुला रे गवत फुला, रंगरंगुल्या सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. धन्यवाद. तसेच या कवितेतील कठीण शब्दार्थ आहेत. नभ, नभ म्हणजेच आकाश. हरखून जाणे म्हणजे आनंदून जाणे. रेशीमपाती, रेशीमपाती म्हणजेच मऊ पाने. गोजिरवाणी म्हणजेच सुंदर सुरेख. पराग म्हणजेच फुलांतील कण. तळी म्हणजेच खालचा भाग. भान हरपणे म्हणजेच स्वतःला विसरून जाणे. झगमगणे म्हणजेच काय तर चमकणे, चमचम करणे. ओके, धन्यवाद.